उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षप्रमुखांची सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 13 तारखेला या ठिकाणी 3 सभा होणार आहेत. ही पहिली सभा 11:30 वाजता गांधी चौक सावंतवाडी मतदारसंघासाठी होणार आहे. दुसरी सभा कणकवली मतदारसंघासाठी आपल्या कणकवली येथील ग्रामीण रुग्णालयाच्या समोरील ग्राउंडवरती होणार आहे. आणि तिसरी सभा 4 वाजता टोपीवाला हायस्कूल मालवण मतदारसंघासाठी होणार आहे. या सभेला स्वतः उद्धव ठाकरे असतील आणि तिन्ही या जिल्ह्यातल्या सभेसाठी सर्व शिवसैनिकांनी, सर्व नागरिकांनी आणि सर्व मतदारांनी उपस्थित राहावे. या जिल्ह्यामध्ये याशिवाय सन्माननीय शिवसेना नेते संजय राऊत आणि सन्माननीय शिवसेना नेत्या सुषमा अंधारे यांच्या पण या ठिकाणी मीटिंग होणार आहेत, सभा होणार आहे. या सभा टप्प्याटप्प्याने केली जाणार. त्याचप्रमाणे युवा नेतृत्व आदित्य ठाकरे यांची पण या ठिकाणी सभा होणार आहे. अशा या सभेसाठी सर्व जय्यत तयारी शिवसेनेने केलेली आहे. आणि या सभेनंतर खऱ्या अर्थाने या तिन्ही उमेदवारांना या विजयाची गौरव करण्यासाठी या सर्व नेत्यांच्या सभा होऊन त्या मताधिक्य मिळू शकतील अशा प्रकारची या ठिकाणी सभा होणार आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.